नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळया आयचे खबरो. मंगळूर ते मडगांव वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाडी संचाराक प्रारंभ. कारवार. मंगळूर ते मडगांव वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाडी शनिवार 30 डिसेंबराक लोकार्पण कार्यक्रम जालो. करावळीच्या केंद्रा प्रदेशात कारवार रेल्वे स्टेशनाचेर या वंदे भारत एक्सप्रेस रेल्वेच्या स्वागतासाठी मोठ्या उमेदीन सिद्धता केली. शनिवारा सकाळी 11 वाजताना मंगळूरच्यान सुटची ही रेल्वे गाडी दनपारा 2:52 कारवार रेल्वे स्टेशनार पावली. कारवार स्टेशनार या रेल्वे गाडयेचेर पुष्प वर्षावकन अतिविविध सांस्कृतिक कला वैभवा मार्फत मोठ्या उमेदीन स्वागत केले. कारवार स्टेशनार स्थानिक आमदार श्री सतीश सैल हेमी हिरवो बावटो दाखोवन रेल्वे गाडी मडगांव वचूंक चालना दिली. आज पहिल्याच दिवसाक या रेल्वे गाडयेचेर कारवारच्यान मडगांव वचून परत कारवार येवंक सुमार 300 पेक्षा जास्त विद्यार्थीक मोफत प्रवासाचे पास वितरण केले हे विशेष आशिल्ले. ही रेल्वे गाडी तासाक 120 किलोमीटर पेक्षा वेगान धावची 8 कोचाची संपूर्ण हवा नियंत्रित म्हणल्यार एसी एअरलाइन पद्धतीच्या आसना बरोबर एक्झिक्युटिव्ह खुर्च्या असून हितूंत शाकाहारी आणि मांसाहारी भोजनाची व्यवस्था आसा. अनबोर्ड वायफाय रीडिंग लाईट व्यवस्था असून स्वयंचलित दारा, स्मोक अलर्ट, सीसीटीव्ही आणि इतर आधुनिक सवलती आसात. या रेल्वे गाडीचे वेळापत्रक हप्त्यातल्यान ब्रेस्तार सोडून बाकी 6 दिवस सकाळी मंगळूरच्या 11 वाजताना सुटची 12:25 उडपी तर 2:52 कारवार तर 4:40 मडगांव पावतली. परत मडगांवच्यान सांजेर 5:10 सुटची ही गाडी 5:50 कारवार आणि 8:10 उडपी तर 10:15 मंगळूर पावतली. या मार्गार कारवार आणि उडपी सोडल्यार मध्ये खंयच ही रेल्वे गाडी स्टेशनार थांबना अशें रेल्वे अधिकाऱ्यान प्रसार माध्यमांमार्फत सार्वजनिकांक कळयला. राज्य सुधारणा आयोगाचे अध्यक्षपदार आमदार श्री आर.व्ही. देशपांडे. कारवार. प्रशासन सुधारणा आयोगाचे अध्यक्ष म्हण कारवार जिल्ह्याचे हळयाळचे आमदार माजी मंत्री श्री आर.व्ही. देशपांडे हेमका नेमणूक केला. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमी सुधारणा आयोगाच्या अध्यक्षपदार नेमणूक केला म्हण आदेश दिला. हे स्थान मंत्रिमंडळात सामील असून ज्येष्ठ आमदार श्री देशपांडे हेमी हेजे पयलीं सिद्धरामय्या मंत्रिमंडळात सरकार स्थान वेळार मंत्रीपद मेळटले असो अंदाज आशिल्लो जाल्यार काँग्रेस सरकारा वेळार मंत्रिमंडळात स्थान दिले नाशिल्ले. देशपांडे हेमी हळयाळ क्षेत्रांतल्या 9 वेळा विधानसभा निवडणुकेक निवडून येवन आमदार जाल्ले. तितूंत 6 वेळा मंत्रिपदाची सेवा केल्ली आशिल्ले जाल्यार आता काँग्रेस सरकारा तर्फेन सुधारणा आयोगाचे अध्यक्षपद दिवन आर.व्ही. देशपांडे हेमका नेमक केला अशें प्रसार माध्यमांक कळयला. नरसिंह मार्केट कारवार. तुमकां गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.